अखेर महाविकास आघाडीला कणकवलीत उमेदवार जाहीर करण्याचा मुहूर्त मिळाला। संदेश पारकर नितेश राणेंविरोधात लढणार आहेत। ठाकरेंनी मातोश्रीवर संदेश पारकर यांना पक्षाचा एबी फॉर्म दिलाय। पाहुयात याबद्दल अधिक अपडेट देत आहेत आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे। अखेर महाविकास आघाडीला मुहूर्त मिळालेला आहे। कणकवली विधानसभेच्या जागेसाठी संदेश पारकर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे। आपण जर पाहिलं तर गेल्या कित्येक दिवसापासून कणकवली विधानसभेच्या या उमेदवारीवरून महाविकास आघाडीत पेच होता। ठाकरे गटासाठी ही जागा सुटलेली होती, मात्र ठाकरे गटाकडून पाहिलं तर 4 जण इच्छुक होते। त्यामध्ये सतीश सावंत असतील, सुशांत नाईक असतील, अतुल रावराणे आणि संदेश पारकर यांची नावं चर्चेत होती। मात्र सतीश सावंत यांनी ऐनवेळी माघार घेतल्यानंतर 3 जणांच्या नावांची मोठी चर्चा होती। त्यांनी तशी मोर्चेबांधणी देखील केली होती। मात्र जे मातोश्रीवरून संदेश पारकर यांच्या नावाला पसंती देण्यात आलेली आहे आणि गुरुवारी रात्री संदेश पारकर यांना ठाकरे शिवसेनेकडून एबी फॉर्म देखील देण्यात आलेला। म्हणजे आता थेट सामना आहे तो महायुती विरुद्ध ठाकरे शिवसेनेचे संदेश पारकर यांच्यात होणार आहे। आपण जर पाहिलं तर बरेच दिवस या उमेदवारीवरून खूप सस्पेन्स ठेवण्यात आलेला होता। ठाकरे गटाकडून अखेर काल ही उमेदवारी संदेश पारकर यांना जाहीर करण्यात आली। त्यामुळे जर आपण पाहिलं तर नितेश राणे यांचं कडवं आव्हान हे महाविकास आघाडीसमोर असणार आहे आणि त्या आव्हानाला संदेश पारकर आता तोंड देणार आहेत। संदेश पारकर यांची जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर संदेश पारकर हे यापूर्वी कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष होते। त्याच्यानंतर कोकण सिंचन महामंडळाचे ते उपाध्यक्ष देखील होते। त्याचं आत्ता सध्या ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून ते कार्यरत होते आणि एक चांगला जनसंपर्क असलेला नेता आणि डॅशिंग नेतृत्व असलेलं एक नेतृत्व म्हणून या भागात ओळखलं जातं आणि त्यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे। त्यांच्या उमेदवारीमुळे जर पाहिलं तर आपण ठाकरे सेनेत देखील काही प्रमाणात नाराजगी आहे। अतुल रावराणे असतील, सुशांत नाईक असतील, ही मंडळी जी इच्छुक होती ती नाराज झालेली आहे। आणि आता म्हणजे आपण पाहिलं तर नितेश राणेंना महायुतीतून उमेदवारी पहिल्यांदा जाहीर होऊन नितेश राणेंनी प्रचारात आघाडी घेतलेली आहे आणि महाविकास आघाडीचं जे उमेदवारीचं घोडं होतं ते कुठेतरी अडलेलं होतं। ते अखेर गुरुवारी त्याला मुहूर्त मिळालेला आहे। पारकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता या मतदारसंघात जे चित्र आहे ते स्पष्ट झालेलं आहे। थेट पारकर विरुद्ध राणे अशीच लढत होणार आहे। आणि आपण जर यापूर्वीच्या निवडणुकीचा जर विचार केला तर मागील निवडणुकीत शिवसेना भाजप युती असताना देखील या मतदारसंघात शिवसेनाकडून सतीश सावंत आणि नितेश राणे यांच्यात लढत झाली होती। म्हणजे थेट भाजपा विरुद्ध भाजप अशी शिवसेना अशी लढत झालेली होती आणि त्यावेळी आपण पाहिलं तर नितेश राणे यांनी 74,000 मतं घेतली होती आणि शिवसेनेकडून सतीश सावंत यांनी 56,000 मतं घेतली होती। म्हणजे जवळजवळ 28,000 मताधिक्य नितेश राणेंना मिळालं होतं। त्यानंतर जर आपण पाहिलं तर लोकसभा झाली होती। त्या लोकसभेत यावेळी देखील ठाकरे शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत झाली होती आणि नारायण राणे भाजपाकडून उमेदवार होते। आणि या मतदारसंघाचा कणकवली मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर जवळजवळ 42,000चं मताधिक्य हे नारायण राणेंना होतं। आणि या दोन्ही निवडणुकीचा जर आपण विचार केला तर मागील विधानसभा निवडणुकीत आणि आताच्या लोकसभा निवडणुकीत येथील जे मताधिक्य आहे ते वाढतच चाललेलं आहे। त्यामुळे येणारी जी आता विधानसभेची जी निवडणूक आहे ती ठाकरे शिवसेनेसाठी मोठं आव्हान असणार आहे। कारण 2 निवडणुकीत झालेला पराभव आहे आणि त्या पराभवाचा वचपा असेल किंवा त्या पराभवातून कसं सावरायचं हे यासाठी या निवडणुकीचं मोठं आव्हान असणार आहे। त्यामुळे संदेश पारकर यांना उमेदवारी मिळाल्याच्या नंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केलेला आहे। त्याचं वैभववाडीत जल्लोष केलेला, काल रात्री कणकवली असेल, देवगड असेल या भागात देखील जल्लोष केलेला आहे। मात्र ही निवडणूक जी आहे आताची निवडणूक आहे ही तेवढी सोपी नाही। कारण नितेश राणेंसारखं मोठं आव्हान हे संदेश पारकर यांच्यासमोर असणार आहे। कारण नितेश राणे हे सलग तिसऱ्यांदा या निवडणुकीला कणकवलीच्या विधानसभेत सामोरे जातात। पहिल्या वेळी त्यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली होती। त्यावेळी त्यांनी प्रमोद जठार यांचा जवळजवळ 26,000 मतांनी पराभव केला होता। त्यानंतर सतीश सावंत यांचा पराभव केला होता। आता पुन्हा तिसऱ्यांदा ते निवडणुकीला उभे आहेत आणि नितेश राणेंची सर्वात महत्त्वाची जमेची बाजू म्हणजे या भागात त्यांचं मोठं नेटवर्क आहे, मोठा जनसंपर्क आहे, त्याचबरोबर कार्यकर्त्यांचं मोठं जाळं देखील आहे। आणि आपण जर पाहिलं तर या मतदारसंघातल्या 364 जवळजवळ गावं येतात, त्या गावांमध्ये त्यांचा मोठा जनसंपर्क आहे, कार्यकर्त्यांचं मोठं बळ आहे। सरपंच असतील,
उपसरपंच असतील, सोसायट्यांचे चेअरमन असतील, जे पदाधिकारी आहेत ते बरेचसे पदाधिकारी हे भाजपचे आहेत आणि भाजपच्या अखत्यारीत ह्या ग्रामपंचायती आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांचं मोठं संघटन जे पाठबळ आहे ते भाजपाकडे आहे आणि त्याच्या दृष्टीने जर आपण ठाकरे शिवसेनेचा किंवा महाविकास आघाडीचा जर विचार केला तर महाविकास आघाडीत इथे ठाकरे शिवसेना इतर म्हणजे महाविकास आघाडीतील मित्र पक्षांपेक्षा थोडीफार स्ट्रॉंग आहे अशी म्हटली जाते आहे. मात्र जर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं जर अस्तित्व इथे आपण जर बघितलं ते तेवढंसं अस्तित्व या मतदारसंघात नाही. त्यामुळे जी काही विस्त असेल ती ठाकरे शिवसेनेकडेच असणार आहे. ठाकरे शिवसेनेचं जे संघटन आहे ते मजबूत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण लोकसभेतील जो आपण आकडेवारी जर पाहिली तर ठाकरे शिवसेना तिन्ही तालुक्यात मोठ्या प्रमाणावर बॅकफूटवर गेलेली होती आणि ते जर भरून काढायचं असेल तर मोठ्या म्हणजे जे आता निवडणुकीसाठी राहिलेलं मिनिमम एक 26 दिवस आता राहिलेले आहेत आणि या 26 दिवसात ठाकरे शिवसेनेसाठी मोठं आव्हान असणार आहे ते की मतदारांपर्यंत पोहोचणे आणि जो बॅकलॉग आहे मतांचा म्हणजे 42,000चा जो बॅकलॉग आहे. आपण जर लोकसभेचं जर आकडेवारी घेतली तर 42,000च्या मताधिक्य हे भाजपला होतं आणि ते मताधिक्य जर मोडून काढायचं असेल तर ठाकरे शिवसेनेपुढे आणि महाविकास आघाडीकडे मोठं आव्हान असणार आहे. त्यामध्ये ठाकरे शिवसेनेची दुसरी महत्त्वाची म्हणजे जमीची बाजू म्हणजे मुस्लिम वोटर आहे. तो मुस्लिम वोटर कुठेतरी ठाकरे सेनेकडे वळतोय, तो एक प्लस पॉईंट असेल. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर संदेश पारकर हे ज्या समाजामध्ये ओबीसी समाजामध्ये वैश्यवाणी समाजामधून येतात त्यांचं देखील मोठं मतदान या कणकवली विधानसभा मतदारसंघात आहे. त्यामुळे जातीचं जर समीकरण झालं तर तो देखील मतदार वर्ग आहे तो ठाकरे सेनेकडे वळू शकतो. मात्र असं ह्या जर-तरच्या गोष्टी असल्या तरी मात्र नितेश राणे यांना हलक्यात घेऊन देखील चालणार नाही. कारण नितेश राणे हे गेली 2 टर्म या मतदारसंघातले आमदार आहेत आणि त्यांनी अगदी सूक्ष्म नियोजन त्यांचं प्रत्येक निवडणुकीत असतं आणि त्या निवडणुकीचा विचार करता ठाकरे शिवसेनेला ही निवडणूक सोपी नाही. कारण ठाकरे सेनेत असलेले जे संघटन आहे ते संघटन मजबूत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रपक्षांची साथ, त्याचबरोबर असलेले त्यांच्या पक्षात आता ज्यांना तिकीट मिळाले नाही त्यांची मनधरणी करून ही निवडणूक लढवणे संदेश पारकर यांच्या समोर आव्हान असणार आहेत. परंतु एकंदरीत जर या मतदारसंघाचा जर विचार आपण केला तर कणकवली असेल, देवगड असेल आणि वैभवडी या तिन्ही तालुक्यात जे भाजपचं संघटन बघितलं तर ते भाजपचं संघटन खूप स्ट्रॉंग आहे आणि दुसरी बाजू जर आपण ठाकरे शिवसेनेची बघितली तर ठाकरे शिवसेनेचं जे संघटन आहे ते वैभवडी असेल, देवगड असेल या 2 तालुक्यामध्ये भाजपच्या तुलनेत थोडाफार कमकुवत आहे. कणकवलीत ठाकरे शिवसेनेचं संघटन हे फारच कमी आहे आणि ह्या सर्व गोष्टींचा विचार करून ही निवडणूक ठाकरे शिवसेनेसाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. जर आपण पाहिलं तर नारायण राणे असतील आणि ठाकरे कुटुंबाचे असेल हे आपण विळा भोपळ्याचं वैर आहे म्हणजे प्रत्येक निवडणुकीत ते आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे ठाकरेंच्या पक्षासाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची असणार आहे. कारण प्रत्येक वेळी आपण जर पाहिलं तर नितेश राणे यांनी ठाकरेंना अंगावरती घेतलेलं आहे आणि ठाकरेंची जी नेहमी ठाकरेंवरती टीका केली जाते. त्यामुळे कुठेतरी आपण जर पाहिलं तर ठाकरे असतील म्हणजे उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील यांच्यासाठी हा कणकवली हा मतदारसंघ खूप महत्त्वाचा होता आणि त्यामुळेच हा सर्व विचार करून संदेश पारकर यांना उमेदवारी जाहीर केलेली असावी. कारण जर इतर सर्व गोष्टींचा विचार केला तर संदेश पारकर यांना उमेदवारी देण्यामागचं कारण असं असू शकतं की जो मुस्लिम वोट आहे, मुस्लिम वोटिंग बँक आहे ती, त्याचबरोबर मागासवर्गीय समाजाची मतं आणि इतर जो शिवसैनिकांची मतं आहे ह्या सगळ्यांची गोळाबेरीज करता संदेश पारकर कुठेतरी या नितेश राणे यांना चांगलं आव्हान देऊ शकतील अशी एखादी मोठघाट बांधून ही निवडणुकीची व्यूहरचना आखली गेली असावी. त्यामुळेच संदेश पारकर यांना ही उमेदवारी दिलेली असावी. मात्र संदेश पारकर यांना उमेदवारी दिल्यानंतर पुढील 20-25 दिवसाचा जो कालावधी आहे या कालावधीत ठाकरे शिवसेनेसाठी तळागाळापर्यंत जाऊन प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत जाऊन मतदान चिन्ह आहे. कारण यापूर्वी जर आपण पाहिलं तर मागील निवडणूक ही शिवसेनेची धनुष्यबाण चिन्हावरती झाली होती. यावेळीची निवडणूक ही आता मशालीवरती लोकसभेनंतर आता जवळजवळ 6 महिन्याचा कालावधी ओळखल्यानंतर जे मशाल ही चिन्ह आहे
ते मशाले चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवणं फार महत्त्वाचं असणार आहे आणि ते पोहोचवणं देखील एक ठाकरे शिवसेनेसमोर आव्हान आहे. नवीन चिन्ह घेऊन ज्यावेळी आपण उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचतो त्यामुळे ते माहीत होणं, त्या मतदारांपर्यंत ती माहिती पोहोचणं हे देखील महत्त्वाचं असणार आहे. कारण जे वयोवृद्ध मतदार असतात ते त्यांच्या डोक्यात असणारं जे जुनं चिन्ह असतं त्या चिन्हाचा कुठेतरी परिणाम या निवडणुकीत देखील होऊ शकतो. या सर्व गोष्टींचा विचार करून पुढील 20-25 दिवस आहेत हे ठाकरे शिवसेनेसाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. कारण त्यांच्यासमोर असलेलं जे आव्हान आहे ते खूप कठीण आहे. त्यामुळे ठाकरे शिवसेना कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जाते, कारण मागील 2 निवडणुकीत झालेल्या पराभवाचा वचपा ठाकरे शिवसेना काढणार आहेत की नितेश राणे तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक पूर्ण करणार आहेत हे 23 नोव्हेंबरला समजणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.